Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is third lecture of chapter 3, part 1 of standard 9 mathematics. To begin with, I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of these lectures. Okay. So coming to this particular chapter or this particular lecture, we are solving actually the exercise. But now all these things are very simple, so I will not go to that. Say, for example, write down the degree of the given polynomials. So you can easily write maximum power. तुम्ही बघा आता इथे बघा √2 m raised to 10 minus 7. √2 हा कोइफिशियंट आहे. जेव्हा तुम्ही हे असं लिहिताय √2, right, whenever you are writing √2 m raised to 10 minus 7, हे जे पॉलिनॉमियल आहे त्याच्यामध्ये एमची मॅक्झिमम एकच आधी एमची टर्म आहे, त्याची पॉवर 10 आहे. सो इथे डिग्री काय होणार त्याची? डिग्री इज 10. सो आय थिंक दिस इज व्हेरी सिम्पल. नाव धिस 7y मायनस काहीतरी दिलं इथे y रेस टू 3 अँड प्लस y रेस टू 5. सो दॅट पॉलिनॉमियल सिक्स्थ पॉलिनॉमियल बघा 7y मायनस y रेस टू 3 प्लस y रेस टू 5. नाव हिअर y ची पॉवर 1 आहे, इथे 3 आहे, इथे 5 आहे. सो डिग्री 5 त्याची मॅक्सिमम पॉवर तुम्ही घेणार ना, मग ती 5. ठीक आहे. नाव पाचवा प्रश्न बघा. क्लासिफाय द फॉलोइंग पॉलिनॉमियल्स ॲज लिनियर, क्वाड्रॅटिक अँड क्युबिक. नाव दिस इज ऑल्सो सिम्पल. लिनियर म्हणजे काय? डिग्री 1. क्वाड्रॅटिक म्हणजे काय? डिग्री 2. आणि क्युबिक म्हणजे डिग्री 3. सो व्हेरी सिम्पल इश्यू. आता इथे पहिलंच बघा 2x स्क्वेअर. What is that? 2x squared plus 3x plus 1. So degree is 2. So this is quadratic polynomial. 5p, p raised to 1 only. म्हणजे ते linear polynomial आहे. असं तुम्हाला ते करता येईल. Write down the following polynomials in standard form. Standard form म्हणजे काय? आता पहिलंच polynomial बघा. हा 6वा प्रॉब्लेम. 6वा प्रॉब्लेम ऑफ दॅट एक्झरसाइज 3.1. मग तिथे काय बघा? m क्यूब पहिलं 6व्यातलं पहिलं बघा. m क्यूब मग काय प्लस 3 आणि प्लस 5m. मग आता इथे पहिली डिग्री 3 आहे, मॅक्सिमम डिग्री 3 आहे, पण नंतर कॉन्स्टंट टर्म लिहिलेली आहे. असं नाही. स्टँडर्ड फॉर्ममध्ये म्हणजे उतरत्या क्रमाने, म्हणजे घातांक जे आहेत इथे m हे व्हॅरिएबल आहे, मग ते त्या उतरत्या क्रमाने लिहायचे. म्हणजे m क्यूब ही टर्म पहिली येईल, मग 5m येईल आणि मग 3 येईल. सो दिस इज स्टँडर्ड फॉर्म. So I think this is not difficult. Then so I think you can complete the second part also, second problem also in this problem number 6 you can do. Now write the following polynomials in coefficient form. Right? So now here see, you have to write in coefficient form. So this is 7th question of that exercise. तिथे काय म्हटलंय बघा 2m रेस टू 4, एकच त्यातला करतो मी. 2m रेस टू 4 हा प्रॉब्लेम मायनस 3m स्क्वेअर प्लस 7 मायनस 3m स्क्वेअर्ड प्लस 7. म्हणजे m हे व्हॅरिएबल आहे, पण ते इंडेक्स फॉर्ममध्ये आपण लिहिलं पाहिजे. म्हणजे कुठल्या टर्म्स नाही आहेत बघा. m रेस टू 4 आहे, पण m क्यूबची टर्म नाही आहे. m स्क्वेअर आहे, नुसत्या mची टर्म नाही आहे, आणि मग कॉन्स्टंट तो आहे. मग इथे कसं लिहिणार हे आपण? 2m रेस टू 4 प्लस 0 इंटू m क्यूब. सी देर इज नो टर्म इन m क्यूब, सो यू राईट इट एज 0 इंटू m क्यूब. देन वॉट? मायनस 3m स्क्वेअर्ड. मग काय होईल? 0 इंटू m आणि मग प्लस 7. आणि म्हणून कोइफिशियंट फॉर्ममध्ये कसं लिहिणार? 2, 0, मायनस 3, 0, 7. दिस विल बी द कोइफिशियंट फॉर्म. So you can try many polynomials on your own. You can write them in various forms. Then opposite. Suppose now you are given polynomial in coefficient form and you have to write that in a standard form किंवा index form. कसं करता येईल बघा. आता इथे त्याने दिले 1, 2, 3. Write the polynomial in standard form. So what is to be done? Write the polynomial
इन स्टँडर्ड फॉर्म दिलेला आहे कोइफिशियंट फॉर्म, ते स्टँडर्ड फॉर्ममध्ये तुम्हाला लिहायचं आहे. मग काय दिलं आहे बघा, पहिला दिला आहे 1 2 3 म्हणजे एकूण 3 टर्म्स आहेत. मग 3 टर्म्स आहेत म्हणजे मॅक्झिमम डिग्री काय असणार पॉलिनॉमियलची 2, कारण 2 डिग्री 1 डिग्री आणि 0 डिग्री अशा त्या. म्हणजे हे कसं लिहिणार मी, 1 इंटू एक्स स्क्वेअर्ड प्लस 2 इंटू एक्स प्लस 3. दिस इज इन स्टँडर्ड फॉर्म. पुढे बघा दुसरं त्याने दिलं आहे 5 0 0 0 -1, 5 0 0 0 आणि -1. मग इथे 1 2 3 4 5 टर्म्स आहेत म्हणजे मॅक्झिमम डिग्री काय असणार 4. मग ते 5 इंटू एक्स रेस टू 4 प्लस काय ॲक्च्युअली 0 इंटू एक्स क्यूब प्लस 0 इंटू एक्स स्क्वेअर्ड प्लस 0 इंटू एक्स आणि मग -1. आता हे सर्व लिहिण्याची काही गरज नाही. फायनल आन्सर तुम्ही असंच देणार 5 एक्स रेस टू 4 -1, कारण 0 इंटू एक्स क्यूब 0 इंटू एक्स स्क्वेअर्ड 0 इंटू एक्स दे आर ऑल 0, so we need not write. Then see the third part, -2 2 -2 2. So there are 4 terms in that bracket. So the degree of the polynomial will be 3. त्यामुळे -2 इंटू एक्स क्यूब प्लस 2 इंटू एक्स स्क्वेअर्ड -2 इंटू एक्स आणि प्लस 2. दिस इज हाऊ यू कॅन राईट. So I hope you understand. Okay, so this is very very easy. So here also I will say what is done, pause, review and proceed. PRP, pause, review, proceed. थांबा, मागे जा, बघा पुन्हा, रिव्ह्यू घ्या त्याचा आणि मग ते समजेलच तुम्हाला, मग प्रोसीड करा. विदाउट अंडरस्टँडिंग प्रिव्हियस पार्ट डोंट गो फॉर द नेक्स्ट पार्ट टू लर्न. पहिलं चांगलं कळलेलं असलं पाहिजे, कारण हा मॅथमॅटिक्स हा जो सब्जेक्ट आहे, इन पर्टिक्युलर ऑल द सब्जेक्ट्स इन सायन्स दे आर लाईक दिस, दे आर डिपेंडिंग ऑन वॉट एव्हर इज ऑलरेडी डन. सो इफ वॉट एव्हर इज ऑलरेडी डन, इफ यू आर शुअर अबाउट दॅट, if you have understood everything of that, then definitely further things you can understand, otherwise not. That is why pause, review, proceed. See, this is a technique by my beloved teacher, respected teacher, Dr. Kumreshan. He was teaching us mathematics at postgraduate level, and this is his method, pause, review and proceed. He was always asking us to do that. So just don't go on learning. If you have not understood, what is the point in learning further things? Try to understand. त्याच्यासाठी थांबा जरा, काय झालं आत्तापर्यंत शिकवून ते बघा. ते नाही समजलं तर पुन्हा एकदा बघा ते. मग अशी स्टेज येईल की तुम्हाला ते समजलेलं आहे, मग आता पुढे जा. पॉज, रिव्ह्यू अँड प्रोसीड. दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टेक्निक इन लर्निंग मॅथमॅटिक्स. ओके, सो Dr. Kumreshan used to teach us like that. Okay, so now we have to proceed further, and now we have to study operations on polynomials. So that is the next part we have to do. It is what? Operations on polynomials. Operations on polynomials. Operations. So what type of operations we have to do? Addition of two polynomials, subtraction, multiplication, and then division. Slash. So addition, multiplication, subtraction and division. Okay, so addition, subtraction, multiplication आणि division ते आपण अल्जिब्राईक एक्सप्रेशन्सवरची आपण शिकलो होतो 8वी मध्ये. अल्जिब्राईक एक्सप्रेशन्स जर असतील तर ती ॲड कशी करायची, सबट्रॅक्ट कशी करायची, हे आपण शिकलो होतो. सेम मटेरियल इज टू बी यूज्ड हिअर. फॉर एक्झाम्पल, समजा मला असं करायचं असेल. सो फॉर एक्झाम्पल, सपोज आय हॅव गिवन दिस टू पॉलिनॉमियल्स 5a³ प्लस 4a² -9. This is say first polynomial, and second polynomial is say a³ minus 3a² plus a plus 2. I have to add, suppose, these two polynomials.
तर आता आधी बघा, पहिल्यांदा दोघांच्याही डिग्रीज 3 आहेत. या पॉलिनॉमियलची डिग्री 3 आहे, ह्याची पण डिग्री 3 आहे. त्यामुळे समान डिग्री असणाऱ्या, समान घातांक असणाऱ्या ज्या टर्म्स आहेत त्यांचं ॲडिशन आपण करायचं. म्हणजे काय करायचं, बेस्ट वे काय आहे तर 5a³ प्लस 4a². मग इथे एची टर्म नाही आहे म्हणून ते 0 × a असं लिहा आणि मग -9 लिहा आणि त्याच्या खाली आपल्याला हे पॉलिनॉमियल लिहायचं. मग a³ समान घातांक एकाखाली एक लिहा, नंतर -3a², त्यामुळे इथे -3a². मग ते प्लस a, इथे 0 × a आहे, ते 1 × a आहे आणि +2. मग आता हे ॲड करा की झालं काम. ॲडिशन काय होईल, हे 5a³ आणि हा a³ म्हणजे एकूण 6a³ झाले. कोइफिशियंट्सची फक्त बेरीज करायची. इथे कोइफिशियंट किती आहे 1, त्याचा ॲड करा 5 आणि 1. मग इथे 4 आणि -3 यांचं ॲडिशन काय होणार, 4 - 3 म्हणजे 1. सो इट इज 1 × a². मग हे 0 आणि 1 म्हणजे 1च, सो 1 × a आणि -9 + 2 म्हणजेच ते -7. सो जर हे मला कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहायचं झालं तर 6, 1, 1 आणि -7. बघा, आय विल एनलार्ज द स्क्रीन सो दॅट इन वन गो वी कॅन सी ऑल द थिंग्स. ओके. आता बघा, हेच मी लिहितो. बघा, हे मी समजा हे जे पॉलिनॉमियल आहे 5a³ + 4a² -9 ते आपण इंडेक्स फॉर्ममध्ये लिहिलं. जी टर्म नव्हती त्याचा 0 × a असं लिहिलं. पण ते कोइफिशियंट फॉर्ममध्ये समजा लिहिलं तर ते पहिलं पॉलिनॉमियल काय होईल बघा, त्याचा कोइफिशियंट फॉर्म 5a³ 4a² म्हणजे 4. त्यानंतर ते 0 × a आहे म्हणजे 0 आणि मग -9. हे त्याचे कोइफिशियंट्स झाले पहिल्या पॉलिनॉमियलचे कोइफिशियंट फॉर्ममध्ये. दुसऱ्या पॉलिनॉमियलचं काय होणार, 1 बघा ना, ते 1 × a³ -3a² म्हणजे इथे -3. मग 1 × a म्हणून 1 आणि 2. मग यांचं ॲडिशन करा फक्त. 5 आणि 1 6, 4 आणि -3 म्हणजे 1, 0 आणि 1 म्हणजे 1 आणि -9 आणि 2 म्हणजे 7, -7. मग ह्या 4 टर्म्स झाल्या ना. 4 टर्म्स झाल्या म्हणजे ह्या पॉलिनॉमियलची डिग्री काय असणार 3 आणि त्याची पहिली टर्म काय असणार मग 6x³ + x², 1 × x² + 1 × x म्हणजे नुसता x आणि -7. दिस इज द ॲडिशन. बघा, 6, 1, 1, -7 हेच आलं आपलं. सो एनी वे यू कॅन चूज. इधर यू राईट इट इन अ कोइफिशियंट फॉर्म अँड देन ॲड करस्पॉन्डिंग कोइफिशियंट्स, और डायरेक्टली यू कॅन राईट द सिमिलर टर्म्स वन बिलो अदर. a³ खाली a³ ची टर्म लिहा, a² खाली a² ची लिहा, a खाली a ची लिहा आणि मग ह्या कॉन्स्टंट टर्म्स लिहा, ॲड करा की झालं. ह्याच्यात काही कठीण नाहीच आहे, व्हेरी सिम्पल. नाव सपोज आय विल एक्सप्लेन अनदर प्रॉब्लेम. डिग्री वेगवेगळी असेल तर काय. आता समजा तुम्हाला पहिलं पॉलिनॉमियल हे समजा असं दिलं आहे, काय दिलं आहे, P1 म्हणूया आपण. P1 हे पॉलिनॉमियल ते काय दिलं आहे आपणाला, तर समजा असं दिलं आहे a⁵ a हे व्हॅरिएबल आहे, -3a⁴ +2 × a³ आणि +5 म्हणजे a² आणि a ची टर्म नाहीच आहे. आणि P2 हे दुसरं पॉलिनॉमियल आहे समजा आणि ते असं आहे a⁴ -3a³ +2. आता काय झालं बघा, इथे हे जे दोन्ही पॉलिनॉमियल्स आहेत त्यांच्या डिग्रीज वेगवेगळ्या आहेत. इथे 5 आहे डिग्री, इथे 4 आहे डिग्री, पण मग मॅक्झिमम डिग्री 5 आहे, त्यामुळे ती पहिल्यांदा लिहायचं. म्हणजे ते आपण हे इंडेक्स फॉर्ममध्ये लिहायचं, बेस्ट आयडिया. सो राईट द पॉलिनॉमियल P1 in index form, write the polynomial P2 in index form, but here the degree is 4, so make it 5. म्हणजे make it 5 म्हणजे ती डिग्री 4 ची 5 नाही करता येणार, पण मग इथे a⁵ असल्यामुळे इथे पण एक a⁵ ची टर्म आपण लिहायची, पण ते 0 × a⁵ लिहायचं. म्हणजेच मी कसं लिहिणार, P1 + P2 समजा मला करायचं आहे, तर मी काय लिहिणार, दिस इज इक्वल टू a⁵ -3 × a⁴ +2 × a³. त्याच्यानंतर मग a² ची टर्म नाही आहे म्हणून 0 × a² +0 × a आणि +5 आणि बिलो दॅट वी विल राईट हे पॉलिनॉमियल. म्हणजे पण ते कसं लिहिणार आपण, 1 × a⁴ हे आहेच,
-3a³ आणि मग a² ची टर्म नाहीच आहे म्हणून 0a², a ची टर्म नाही आहे म्हणून 0a आणि +2 आणि हे इथे a⁵ आहेत म्हणून इथे पण 0 × a⁵ लिहा. आता ह्यांचं ॲडिशन करा. नाव ॲड दिस टू. काय होईल बघा ॲडिशन. इथे a⁵ म्हणजे आता ह्याचा कोइफिशियंट किती आहे 1, ह्याचा कोइफिशियंट 0. 1 + 0 इज 1. सो 1 × a⁵. याचा कोइफिशियंट a⁴ चा -3. इथे a⁴ चा 1. मग मी काय करणार -3 + 1 इट इज -2. सो -2 a⁴. मग हे 2a³ आणि -3a³. मग 2 आणि -3 यांचं ॲडिशन म्हणजेच -1. सो इट विल बी -a³. मग हे 0 0 म्हणजे 0च होणार. 0 × a². 0 0 ह्याचं पण ॲडिशन 0. 0 × a आणि 5 आणि 2 म्हणजे 7. झालं पॉलिनॉमियलचं ॲडिशन. म्हणजे एकूण त्याचा ॲन्सर काय होईल a⁵ -2a⁴ -a³. मग a² ची टर्म लिहिण्याची काही गरज नाही कारण त्याचा कोइफिशियंट 0 आहे. a ची देण्याची पण काही गरज नाही, कोइफिशियंट 0 आहे आणि +7. दिस इज हाऊ यू कॅन ॲड द पॉलिनॉमियल्स विच हॅव डिफरंट डिग्रीज. बघा समजा आणखी एक एक्झाम्पल करूया आपण. ओके, आणखी एक एक्झाम्पल आपण करूया. ओके, समजा तुमचं P1 हे पॉलिनॉमियल 7x³ + 3x² + 2 म्हणजे हे क्युबिक पॉलिनॉमियल झालं ना कारण डिग्री 3 आहे. आणि दुसरं पॉलिनॉमियल घ्या P2. दिस इज साइन करस्पॉन्डिंग टू. P2 करस्पॉन्ड्स टू धिस अशा अर्थाने ते आहे. इक्वल टू नव्हे, P2 करस्पॉन्ड्स टू. सो इथे समजा मी 3x² + 9x - 2 असं पॉलिनॉमियल घेतलं. तर मग इथे डिग्री 3 आहे, इथे डिग्री 2 आहे. मग इथेही जास्त डिग्री आहे म्हणून कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहा. समजा P1 हे मी कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहिलं तर मी कसं लिहिणार 7. मग स्क्वेअरची टर्म आहे म्हणून 3. मग एक्सची टर्म नाही आहे म्हणून 0 आणि 2. आणि P2 हे कोइफिशियंट फॉर्ममध्ये कसं लिहिणार आपण 3x² म्हणून 3 आहे. 9x म्हणजे 9 झालं आणि -2. पण हे 3 टर्म्स आहेत इथे म्हणजे हे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे आणि ह्या 4 टर्म्स आहेत म्हणून एक क्युबिक पॉलिनॉमियल आहे. म्हणजे इथे x³ ची टर्म आहे म्हणून हे मी असं लिहिणार ना 7 3 0 2. पण इथे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे म्हणून इथे मी हे इथे क्युबिक नाही आहे. मग क्युबिकच्या 7 जो इथला x³ चा कोइफिशियंट 7 होता तशी इथे x³ ची टर्म नाहीच आहे ना. नाहीच आहे म्हणजे तिथे काय आहे 0 × x³ आहे म्हणून इथे मी 0 लिहिणार. 3 9 आणि -2. आता हे ॲड करा. दिस टू कोइफिशियंट्स यू कॅन ॲड. करस्पॉन्डिंग कोइफिशियंट्स ॲड करा. करस्पॉन्डिंग कोइफिशियंट्स हा मुद्दा महत्त्वाचा आहे. हे तुम्ही एकदा ह्याच्यामध्ये लिहिलं कशामध्ये कोइफिशियंट फॉर्ममध्ये लिहिलं की त्याच्यामध्ये किती टर्म्स आहेत तर 3 टर्म्स आहेत. 3 टर्म्स आहेत म्हणजे त्याची डिग्री 2 आहे. इथे 4 टर्म्स आहेत म्हणून डिग्री 3 आहे. हे क्युबिक पॉलिनॉमियल आहे म्हणून 4 टर्म्स आल्या. का 4 टर्म्स आल्या तर x³ चा एक कोइफिशियंट, x² चा एक कोइफिशियंट, x चा एक कोइफिशियंट आणि कॉन्स्टंट टर्म. पण इथे x ची टर्म नव्हतीच म्हणून तो 0. आणि इथे काय झालं हे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे म्हणजे x² ची टर्म, x ची टर्म आणि कॉन्स्टंट टर्म म्हणून 3 9 आणि -2. पण हे जेव्हा ॲडिशन मला करायचं आहे त्यावेळी इथली जी करस्पॉन्डिंग x³ ची टर्म आहे तशी इथे नसल्यामुळे त्याचा कोइफिशियंट इथे 0 आहे. मग आता हे ॲडिशन काय होईल 7 3 आणि 3 6 0 आणि 9 0 9 आणि 2 आणि -2 0. मग हे 4 टर्म्स आल्या. 4 टर्म्स आल्या म्हणजे त्याची डिग्री 3 आहे म्हणून ॲडिशन काय झालं त्यांचं 7 × x³. हे नेहमी लक्षात घ्या कोइफिशियंट फॉर्ममध्ये मला जर पॉलिनॉमियल मिळालं तर त्या कोइफिशियंट फॉर्ममध्ये त्या ब्रॅकेटमध्ये गोल कंसामध्ये किती टर्म्स आहेत तर ह्या 4 टर्म्स आहेत. इथे 3 टर्म्स आहेत. जेव्हा 4 टर्म्स असतात त्यावेळी ते क्युबिक पॉलिनॉमियल त्याच्यावरून एक कमी करायचा. किती टर्म्स 4 एक कमी करा 3. ती त्याची डिग्री असणार म्हणजे त्याच्यातली मॅक्झिमम पॉवर x³ असणार. मॅक्झिमम टर्म मॅक्झिमम पॉवर असलेली टर्म x³ असणार.
इथे 3 टर्म्स आहेत म्हणून याची डिग्री 2. हे क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल, हे क्युबिक पॉलिनॉमियल. समजा तुमच्या ब्रॅकेटमध्ये A1, A2, A3, A4, A5, A6 अशा 6 टर्म्स असतील तर ह्या पॉलिनॉमियलची डिग्री काय होणार? हे कोइफिशियंट फॉर्ममध्ये आहे समजा, तर याची डिग्री काय होणार? 5. म्हणजे हा x⁵चा कोइफिशियंट, हा x⁴, हा x³ हा x²चा, हा xचा आणि हे कॉन्स्टंटचा. हा रूल लक्षात घ्या. कोइफिशियंट फॉर्ममध्ये पॉलिनॉमियल लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये किती टर्म्स आहेत त्या मोजा आणि त्याच्यातून एक वजा करा. समजा 7 टर्म्स असतील तर एक वजा करा म्हणजे 6, म्हणजे ते पॉलिनॉमियल डिग्री 6चं आहे. इथे हे 4 टर्म्स आल्या ना, 1 2 3 4, म्हणून पॉलिनॉमियल डिग्री 3चं आहे. आणि त्याची पहिली टर्म काय असणार? त्याचा कोइफिशियंट डिग्री 3चं म्हणजे पहिली टर्म काय असणार? x³ त्याचा कोइफिशियंट हा 7. म्हणजे हे ॲडिशन काय होणार? 7x³ प्लस काय होईल? 6x² प्लस काय होईल? 9x आणि प्लस 0 लिहिण्याची काही गरज नाही आहे. हे त्याचं ॲडिशन झालं. आता हे जसं ॲडिशन केलं आपण तसंच सबट्रॅक्शन. सी आधी गणितामध्ये ना सबट्रॅक्शन इज नथिंग बट ॲडिशन. ओनली थिंग इज इट इज मायनस. 5 मधून 3 वजा करताय म्हणजेच 5 मध्ये -3 मिळवताय. सबट्रॅक्शन असा काही कन्सेप्ट खरा वेगळा नाही आहे. इट इज ॲडिंग निगेटिव्ह नंबर. सो वेन एव्हर यू आर सबट्रॅक्टिंग 3 फ्रॉम 7 यू आर ॲडिंग 7 अँड -3. ठीक आहे, पण त्याबाबत आपण नंतर विचार करू. दिस इज वॉट वी हॅव टू डू इन धिस पर्टिक्युलर लेक्चर. आय होप यू हॅव अंडरस्टूड. Okay, so at this moment again I will ask you to pause, review and proceed. That is the best way of learning. Okay, so we will stop here. We will continue in the next lecture. Bye, have a nice day.